ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। कुरुंदवाड पोलिसांकडून अवैध धंद्यांना अभय, खुनी हल्ला झाल्यानंतरही कोणतीच कारवाई नाही। कुरुंदवाड पोलिसांनी मटका पुक्की व वाळू माफियांना अभय दिला असून खुनी हल्ला झाल्यानंतरही कोणतीच कारवाई झालेली नाही, जुजबी कारवाई होण्याची शक्यता व्यक्त होत आहे। कुरुंदवाड येथील मटका बुक्की जवाहर पाटील व कुरुंदवाड परिसरातील काही वाळू माफिया यांच्यात आर्थिक देवाणघेवाणमध्ये काही दिवसापासून धुसफूस सुरू असल्याचं कळतं। मात्र याचे पर्यावसन मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान नगरपालिका परिसरातील आंबाबाई मंदिर येथे दोघांच्या मध्ये झटापट होऊन लोखंडी रॉड गुप्ती अशा धारदार शस्त्राने मटका बुक्की जवाहर पाटील यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला। यावेळी झटापट होऊन जवाहर पाटील पळून जाण्यात यशस्वी झाले। यानंतर जवाहर पाटील यांच्यावर येथील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले। मात्र पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत कोणतीही तक्रार आली नसल्याने या हल्ल्याची दखल घेतली नव्हती। अनेक गुन्ह्यांमध्ये फिर्यादी नसल्यास पोलीस स्वतः फिर्यादीत होतात। मात्र या ठिकाणी शहराच्या मध्यवस्तीत मटका बुक्की व वाळू माफियांनी दहशत माजवूनही त्यांच्यावर अधिकृत कारवाई करण्यात आली नाही। इचलकरंजी विभागीय पोलीस अधिकारी महामुनी हे ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या ठिकाणी येऊन घटनास्थळाची पाहणी केली व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलं होतं। सध्या मटका बुक्की व वाळू माफिया मोकाट असून यांच्यावर कायदेशीर कारवाई न झाल्यास भविष्यात मोठी घटना घडण्याची शक्यता असल्याची चर्चाही शहरामध्ये ऐकायला मिळत आहे। एकंदरीत शहरामध्ये लहान सहान घटनांना पोलीस कायदेशीर व तात्काळ कारवाई करतात। अशा मोठ्या हल्ल्या झालेल्या संबंधितांवरही कारवाई व्हावी अशी शहरातील सुज्ञ नागरिकांमधून मागणी होत आहे। महानकर न्यूज साठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण।